कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। जिंदाल कंपनीमधून वायू गळती झाल्यानं जयगड येथील 30 शालेय विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती समोर येते। जयगड येथील नांदिवडे माध्यमिक विद्यामंदिरातील विद्यार्थ्यांना वायू गळतीचा त्रास जाणवू लागलाय। जिंदाल कंपनीमध्ये मेंटेनन्सचं काम सुरू असतानाच ही वायू गळती झाल्याचं बोललं जात आहे। उलट्या आणि मळमळण्याचा त्रास या विद्यार्थ्यांना होऊ लागलेला आहे। सुमारे 30 ते 40 विद्यार्थी उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आले। विद्यार्थ्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्यानं अँब्युलन्सनं जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले। सध्या विद्यार्थी जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत असून उर्वरित विद्यार्थी खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत। काही विद्यार्थ्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये तर खासगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं असून जिंदाल कंपनीच्या टाक्यांचा मेंटेनन्स सुरू असतानाच गॅस लिकेज झाल्याचा संशय व्यक्त होऊ लागलाय। या घटनेची माहिती रत्नागिरी उपविभागीय अधिकारी जीवन देसाई आणि तहसीलदार राजाराम म्हात्रे यांना मिळाल्यानंतर त्यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेतली आहे। विद्यार्थ्यांच्या प्रकृतीकडे बारकाईने लक्ष देण्याच्या सूचना वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत। कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी। नाही ना 25 वर झाली तरी यायला पाहिजे झोपलं नव्हतं।